आई जस्ट डू इट करत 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 गोविंद चांगल्या मार्काने पास झाला. इतकंच काय तर त्याने वेगवेगळ्या देशात जाऊन काम केलं, स्वतःची कंपनी काढली. तुमची मुलं स्वप्न कुठल्या भाषेत बघत असतील हो? 0 ते 8 वयोगटामध्ये आपला मेंदू 90% तयार होतो. मग लागलेलं बाळ माझ्या संगे खेळू, नाव त्याचं ठेवलं मी उल्लू लुल्लू लुल्लू. बागुलबुवा हे कॅरेक्टर आम्ही पॉझिटिव्ह रूपात आणलं. हा बागुलबुवा छबी नावाच्या मुलीचा मित्र आहे आणि त्याला जादू सुद्धा येते. मग आले माऊ आणि बाऊ. बाऊ हा व्हायरस आहे, जंतू आहे. तिला माऊला आजारी पाडायचंय, पण माऊ प्रत्येक वेळेला त्याला हरवते. कसे घडले हो शिवाजी महाराज? आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जिजाबाईंनी लहानपणी त्यांना ज्या काही संतांच्या, महाभारतातल्या, रामायणातल्या गोष्टी सांगितल्या, त्यातून शिवबा ते छत्रपती शिवाजी महाराज हा प्रवास घडलाय. हाय, मी मुक्ता. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, एका मुलाची. त्या मुलाचं नाव आहे गोविंद. हा गोविंद उदगीर नावाच्या एका छोट्या गावात राहायचा. तो या छोट्या गावाबाहेर कधीच आला नव्हता. पण 12वी नंतर तो पहिल्यांदा पुण्यात आला, COEP नावाच्या कॉलेजात शिकायला, इंजिनियर व्हायला. पण इथे येऊन तो चक्रावूनच गेला. इथे सगळं वेगळं होतं. इथे सगळे इंग्लिश बोलत होते आणि या गोविंदला अजिबात चांगले इंग्लिश बोलता येत नव्हतं. इतकंच काय तर इथं मुलं मुली एकमेकांशी बोलायचे. गोविंदच्या गावात मुलं मुली एकमेकांकडे बघायचे सुद्धा नाहीत. गोविंद शॉक झाला. त्याला काय करावं कळेना. त्याला अभ्यास सुद्धा नीट जमेना. मग काय, गोविंद पहिल्या वर्षी नापास झाला. त्याच्यासारखी नापास झालेली 2 मुलं आपापल्या गावी परत गेली. गोविंदला मात्र सगळे चिडवायला लागले. तू ढ आहेस, तुला काहीच जमणार नाही, असं ते बोलायचे. गोविंद अगदी उदास झाला. त्याला प्रश्न पडला होता, आता काय, मला पण जमेल का? मी पण परत जाऊ का? असाच तो एकटा बसलेला असताना त्याला त्याच्या आईने सांगितलेल्या काही गोष्टी आठवल्या आणि त्या गोष्टींमधूनच गोविंदला एक नवीन फॉर्म्युला मिळाला. कुठला माहिती आहे? जस्ट डू इट. तो म्हणाला, करून तर बघूया, आणि तो कामाला लागला. सगळ्यात आधी त्याने भरपूर मित्र मिळवले. हे मित्र त्याला अभ्यासातला कॉन्सेप्ट समजावून सांगायचे आणि तेच ऐकून अभ्यास करून गोविंद पेपर लिहायचा. आणि जस्ट डू इट करत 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 गोविंद चांगल्या मार्काने पास झाला. इतकंच काय तर त्याने वेगवेगळ्या देशात जाऊन काम केलं, स्वतःची कंपनी काढली. पण पुन्हा एकदा अशी वेळ आली की जस्ट डू इट करताना करताना त्याला काय करायचं हेच समजेना. जस्ट डू इट व्हॉट? ते कधी झालं माहिती आहे? जेव्हा माझा जन्म झाला. तुम्हाला कळलंच असेल ना, हा गोविंद म्हणजे माझा बाबा. आणि त्याला इतकं टेन्शन का आलं, त्याने पुढे काय केलं, हे तोच स्वतः तुम्हाला सांगेल. बाबा. जस्ट डू इट हा फॉर्म्युला जसं तिने सांगितलं, मला हा माझ्या लहानपणी सांगितलेल्या आईच्या गोष्टीमध्ये सापडला होता. त्यातली एक गोष्ट म्हणजे माझ्या आयुष्यभर लक्षात राहणारी म्हणजे संत एकनाथ महाराजांची. तुम्हाला कदाचित माहीत पण असेल, महाराज एकदा आंघोळीला नदीवर गेले होते आणि त्यांनी एक विंचू पाहिला जो पाण्यात डुबत होता. आणि त्यांनी वाचवण्यासाठी त्याला हातावर घेतलं, पण त्या विंचवानी डंख मारला, तो परत खाली पडला. पण त्यांनी परत वाचवण्यासाठी त्याला परत प्रयत्न केला, परत त्यांनी डंख मारला आणि हे चालूच होतं. काठावर बसलेला माणूस एक विचारला, अहो महाराज काय करताय, तो विंचू तुम्हाला डंख मारतोय तरी तुम्ही त्याला का वाचवताय? तेव्हा एकनाथ महाराजांनी जे सांगितलं, तो विंचू आहे, त्याचं काम आहे डंख मारणं, तो त्याचं काम करतोय. माझं काम आहे, माणूस आहे, मी त्याला वाचवणं हे गरजेचं आहे, मी ते माझं काम करतोय. आणि त्यात मला फॉर्म्युला मिळाला, जस्ट डू इट. आपण आपलं काम करत राहायचं. पण आता हा फॉर्म्युला जसं मुक्ता म्हणाली, मुक्ताचा जन्म झाला आणि हा फॉर्म्युला काय काम करणार. आता जस्ट डू इट, काहीतरी करायचं असं नाही चालणार आहे. आम्ही पालक झालो होतो आणि पालक झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मुलांना शिंक जरी आलं तर आपण 4दा डॉक्टरला फोन करतो, काय करायचंय.
घरामधले डिस्कशन आमचे, आज कुठे जेवायला जायचंय, काय करायला पाहिजे, त्याच्यावरनं आज बाळाची कुठली शी झाली, कुठल्या रंगाची झाली, हे डिस्कशन चालू होते. आणि त्यातनं हा जो काही आमचं ट्रान्सफॉर्मेशन चाललं होतं हे सगळं नवीन होतं. आणि त्यासोबतच आम्हाला पालकांचे प्रॉब्लेमसुद्धा दिसायला लागले. सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम मला दिसला म्हणजे मी आणि माझी बायको, आम्ही आत्ता इथेच आहोत. माझी आई वडील गावाला असतात. आधी आपल्याकडे जॉईंट कुटुंब असल्यामुळं सगळा भार हा डिवाईड व्हायचा, पण आत्ता तो भार सगळा आईवडिलांवर आहे. नाही, हे माझ्यासोबत माझ्या सगळ्या मित्रांमध्ये पण मी हेच पाहत होतो. आणि हा एक सगळ्यात मोठा मला प्रॉब्लेम जाणवला. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे वेळ. लिमिटेड वेळ आहे. आई वडील दोघंही जॉब करतायत, आम्ही जॉबला जातोय. मुलांना एकतर वेळ कमी, आणि त्यातसुद्धा तिला काय करायचं, क्वालिटी टाईम कसा द्यायचा ह्याची कल्पना नाही आहे. तिसरा प्रकार आला सगळ्यांनाच, म्हणजे आपण पालक म्हणून एक आपली नेहमीच तळमळ असते, मुलांना सगळं बेस्ट द्यायचं. त्याला काही कमी पडलं नाही, मला जे काही मिळालं नाही ते मी तिला देणार. पण ती बेस्ट म्हणजे काय? त्या बेस्टमध्ये पण बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळं ते कल्पना नव्हती की तिला बेस्ट म्हणजे आपण काय द्यायला पाहिजे. आणि तिसरा आता आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, मी त्याला राक्षसी प्रॉब्लेम म्हणेन कदाचित, ही सगळी मुलं आज स्क्रीन आणि मोबाईलच्या जमान्यामध्ये जन्माला आली आहेत. त्यामुळं लहानपणापासून त्यांना एक अट्रॅक्शन आहेच. आणि तुम्ही पण ऑब्झर्व केलं असेल, मुलं फार स्मार्ट असतात. आपण घरी एखाद्या इम्पॉर्टंट कॉलवर असतो, एखादी मीटिंग चालू असते, पाहुणे आलेले असतात, बरोबर त्यांना त्यावेळेस काहीतरी खुसपट काढायचं असतं. बरोबर येणार, तुम्हाला त्रास देणार. आपण काय करतो, बाबा ह्या मोबाईल घे किंवा ही स्क्रीन, मला आत्ता काम करू दे. आणि हा प्रकार चालूच असतो. आणि हे इथेच नाही, मी जेव्हा गावी जातो आणि जेव्हा गोष्टी पाहायला लागलो तेव्हा सगळीच मुलं त्या रीलच्या जमान्यामध्ये, सगळे ती रील चालूच आहे. म्हणजे थोडक्यात आज मुलांना कोण वाढवतंय, तर कुठेतरी ह्या स्क्रीन्स आणि मोबाईल मुलांना वाढवत आहेत. मोबाईल हा कुठेतरी बेबी सीटर झाला आहे आत्ता. हा प्रॉब्लेम लक्षात आले आणि इथे ठरवलं की आपण ह्याच्यासाठी नक्कीच काहीतरी करायला पाहिजे. आणि ह्याच दरम्यान आमचा शोध चालू होता आणि त्यात आमची भेट झाली डॉक्टर श्रुती पानसेंची. आणि त्यांच्याकडनं ज्या गोष्टी आम्हाला कळाल्या त्या फारच वेगळ्या होत्या. म्हणजे 0 ते 8 वयोगटामध्ये आपला मेंदू 90% तयार होतो. हा खूपच वेगळा भाग होता. म्हणजे आपला मेंदू स्पंजसारखा असतो. आपण त्याला जे काही देतोय, तुमच्या घरातलं वातावरण असेल, घरातली भाषा असेल, तुम्ही जे काही बोलताय, घरातले डिस्कशन, ते सगळं मेंदू स्पंजसारखं ॲब्झॉर्ब करतोय. त्यामुळेच मुलं लगेच बोलायला लागतात. आणि हा सगळा प्रकार, आणि आपण एक्झॅक्टली करतो. लहान मुलं आहे, त्याला काय कळतं, पण एक्झॅक्टली ह्याच वयामध्ये मूल आकार घेत असतं. आणि तेव्हा इथे लक्षात आलं की बॉस, इथे जर आपणाला आकार द्यायचं, मडकं नंतर बनणार नाही, आत्ता जे काही आहे ते ह्याच वयोगटामध्ये करावं लागेल. हे आमचं तिथे ठरायला सुरुवात झाली. ह्याच दरम्यान मुक्ता पण मोठी होत होती. मुक्ता जशी मोठी होती, आम्हाला लक्षात आलं की तिच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटचं आत्ता काय करायचं. आणि त्यावेळेस आपण बऱ्याचदा तो विचार करत होतो की मुक्ताला सुद्धा सगळे फेल्युअर्स असतील, तिच्या आयुष्यात येणारे चॅलेंजेस असतील, ते सगळे तिला फेस करता आले पाहिजेत, जसे मी करत गेलो. आणि जेव्हा मी माझ्या लहानपणात पाहिलं तर मी कसं काय करू शकलो, तर मला कुठेतरी त्याचा सूर माझ्या लहानपणीच्या गोष्टीमध्ये सापडला. मी कदाचित त्या लहानपणी गोष्टी ऐकल्या होत्या, घरातलं वातावरण होतं, त्यामुळं मी हे सगळं पार करू शकलो. त्यामुळं आम्ही ठरवलं की मुक्ताला गोष्टी सांगूयात. ॲट द सेम टाईम हा पण विचार असतो, मुलांना कसे बरे पालक आवडत असतील. असा पालक जो 24 तास काम करतोय, पैशाच्या मागे लागलाय, का तिला बागेत घेऊन जातोय आणि तिला गोष्टी सांगतोय. उत्तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि तेव्हा ठरवलं आपण गोष्टी सांगायच्या, आणि भरपूर गोष्टी सांगायच्या. आणि गोष्टी सांगायला आम्ही सुरुवात केली. गोष्टी जेव्हा सांगायला सुरुवात केली तर तोच लाकडतोडे आहे, त्याच परीकथा आहेत, तीच माकडं आणि तेच टोपीवाले काका. ह्याच्या पुढे काही गाडी हलत नव्हती. आणि कुठेतरी आजच्या जनरेशनला ह्या थोड्याशा रिलेव्हंट वाटत नव्हत्या. मुलांना आजच्या काळातल्या गोष्टी पाहिजे होत्या. ही सगळ्यात मोठी आम्हाला गॅप तिथे जाणवायला लागली. आणि ह्या गॅपला काय करायचं, आणि ह्या दरम्यानच मला खूप सुंदर कोट वाचण्यात आला. तो म्हणजे, इफ यू वॉन्ट युअर किड्स टू बी इंटेलिजंट, टेल देम स्टोरीज. इफ यू वॉन्ट देम टू बी ब्रिलियंट, टेल देम मोर स्टोरीज. आईन्स्टाईनसारखा माणूस जेव्हा हे सांगतोय तेव्हा पक्क केलं. आता गोष्टी सांगून मुक्तापुरतीच नाही, पण मी ज्या भागामध्ये बघत होतो आणि ज्या ह्यांच्यासाठी करत होतो, त्या प्रत्येक मुलांसाठी आपण गोष्टीचं काहीतरी नक्कीच करायला पाहिजे. आणि तिथं जन्म झाला चिकू पिकूचा. चिकू पिकू म्हणजे आई वडील आणि मुलांचं एक मराठी मासिक, जिथे आई वडिलांनी मुलांना मांडीवर घेऊन गोष्टी सांगणं, त्यांना गाणी सांगणं
आणि त्यांच्यातला एक बॉन्ड तयार करणं असा एक आम्ही प्रकार सुरू केला. अगेन ठरवलं की आपण चालू करतोय, पण अगेन परत पुढचे प्रॉब्लेम यायला लागले. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, आम्हाला एकतर स्क्रीनपासून लांब ठेवायचं, त्यामुळे सगळ्या लोकांनी आम्हाला वेड्यात काढलं. अहो आत्ता प्रिंटेड मॅगझिन काढत आहे तुम्ही, जेव्हा डिजिटल युग आहे, मोबाईलमध्ये काहीतरी ॲप करा, यूट्यूबवर काहीतरी व्हिडिओ तयार करा, ते कदाचित मुलांना कामाला येतील. पण नाही, आम्ही त्याचा पर्याय पाहिला होता की मोबाईल जेव्हा वाढवते, आम्हाला मोबाईलपासून लांब ठेवण्यासाठीच प्रिंटेड मासिक आणि मुलांना वाचनाची गोडी वाढावी म्हणून आम्ही प्रिंटेड मॅगझिन काढायचं हे ठरलंच होतं. दुसरा आम्हाला जो चॅलेंज दिसला म्हणजे 0 ते 8 वयोगट. आम्ही अशा वयोगटासाठी मासिक काढतोय जो वयोगट वाचतच नाही आणि त्यात पालकांना वेळ नाही, आणि आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही मुलांसोबत बसायचं आणि त्यांना गोष्टी सांगायच्या. हा मोठा चॅलेंज होता, पण आम्हाला त्यावरती उत्तर माहीत होतं, ह्याच्यासाठी पर्याय नाही आहे. आज जर तुम्ही मुलांना गोष्टी सांगितल्या तरच तो तुमच्यात बॉन्ड होणार आहे, अदरवाईज नाही. ह्याच्यासाठी पर्याय नाही, आम्ही ह्याच वयोगटासाठी काम करणार. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठी मासिक. इथे तर लोकांनी आम्हाला वेड्यातच काढलं. अहो मराठी, आज सगळी मुलं कुठेतरी इंग्रजी माध्यमात जातात, कुठले मुलं मराठी माध्यमात जातात? त्यांना मराठी वाचता पण येत नाही. आम्ही बऱ्याच इव्हेंट्स आणि एक्झिबिशनला जायचो, तेव्हा मराठी पालक म्हणजे ते आमच्या ह्याच्यावरती यायचं आणि खूप प्राऊडली सांगतात, अहो आमच्या मुलाला मराठी वाचता येत नाही. आता ह्यावरती त्यांना हसावं का रडावं हा मोठा प्रश्न होता आमच्यासाठी. आम्ही त्यांना एक साधा प्रश्न विचारायचो, तुमची मुलं स्वप्न कुठल्या भाषेत बघत असतील हो? घरी तुम्ही कुठल्या भाषेत बोलता? त्याला जेव्हा काही त्रास होतो, त्याला जेव्हा काही सांगायचं असतो, कुठल्या भाषेमध्ये एक्सप्रेस करतो? तेव्हा लोकांना ते लक्षात आलं. त्यामुळं मराठीमध्येच सांगायचं हे ठरलं आमचं. आणि जसा जस्ट डू इट हा फॉर्म्युला मला नेहमी काम करत आलाय, आम्ही कामाला लागलो खरं, पण करायचं काय? कल्पना तर काही नाही आहे. आम्हाला मासिक काढायचा फार काही अनुभव नाही आहे. ह्याला किती वेळ लागतो, कशा गोष्टी तयार करायच्या, चित्र कोण काढणार, हे सगळे विचार आमच्या पुढे होते. आम्हाला 3 मासिक करण्यासाठी साधारणतः 1 वर्ष गेली आणि तरी काही गाडी पुढे हलत नव्हती. आमचे कन्फ्युजन झालं. मी आणि माझी बायको तर 6 महिने भांडत होतो, ह्याची किंमत काय ठेवायची. तिचं म्हणणं होतं 30 रुपयाला विकूयात आणि माझं म्हणणं होतं कुठेतरी 100 रुपयाला झालं पाहिजे. कारण पर्पज हा आमचा नेहमी बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने आम्ही हे चालूच केलं नाही. वी वॉन्टेड टू डू समथिंग फॉर सोसायटी. आपण नक्कीच काहीतरी देणं लागतो ह्या विषयानुसार करत होतो, पण ॲट द सेम टाईम आमचा हा विषय होता की हे सस्टेन पण झालं. उद्या चालू केलं आणि बंद केलं असं करायचं नव्हतं. त्यामुळं सस्टेनन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने आम्ही 100 रुपयाला मासिक चालू केलं. आणि जसं मासिक चालू झालं, पुढे गेलो, तरी काही हे भिजत घोंगडं तसंच पडलेलं. माझी टीम काही तयार नव्हती पुढे जाण्यासाठी. शेवटी परत जस्ट डू इट आलंच. मुक्ताच्या वाढदिवसाला मी मासिक लॉन्च करून टाकलं आणि लॉन्च तर केलं खरं, सुरू झालं. पण होतंय काय, साधारणतः आम्हाला पहिल्या 2-3 महिन्यामध्ये 200 ते 250 मासिकं विकली गेली. ती सुद्धा अर्ध्याहून जास्ती माझी मित्रच होती. आणि त्यामध्ये सगळे प्रकार चालू होते, आम्हाला कळत नव्हतं. आणि आम्हाला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता पालकांना सांगणं की गोष्टीचं काय महत्त्व आहे, मुलांमध्ये इम्पॅक्ट, हे आम्हाला थोडंसं जमत नव्हतं. तिथे हे सगळे प्रकार चालू होते. आणि मी जेव्हा पालकांशी बोलायला लागलो, गप्पा गोष्टी सुरू झाल्या, तेव्हा लक्षात आलं पालक जेव्हा सांगतायत ते पेपर वाचवतायत तशा गोष्टी सांगतायत. एक होता राजा, त्यांनी हे केलं ते केलं. अरे हे नाही चाललायचं, मुलांना गोष्टी तुम्ही सांगताना थोडा सूर, लय, त्यातला ड्रामा पाहिजे होता. मग तेव्हा आम्ही काय केलं, ऑडिओ गोष्टी करायला सुरुवात केल्या. घरच्या घरी आम्ही ऑडिओ स्टोरी रेकॉर्ड करायला सुरुवात केल्या आणि त्या पालकांना पाठवायला लागलो आणि आमच्या वेबसाईटवरती सुद्धा फ्रीली अवेलेबल करून दिल्या. त्यामुळं थोडा फरक व्हायला लागला आणि गाडी थोडी ट्रॅकवर आली. त्यामुळं जम्मत गोष्टी इथे सुरू झाल्या. गाडी जशी आमची रुळावर येते, पुढे बघतो तर काय, कोविड आला. सगळं जग थांबलं, आम्ही पण थांबलो. आणि ह्या काळात काही करायचं काही कळत नव्हता. त्यावेळेस आमचे मेंटर आहेत पद्मश्री अरविंद गुप्ताजी, त्यांनी मुलांसाठी खूप काम केले. त्यांनी आम्हाला खूप सुंदर एक चांगला सल्ला दिला की तुमचा पर्पज हा खूप चांगला आहे आणि आत्ताच्या काळात मुलांना ह्या गोष्टींची जास्तीत जास्त गरज आहे. त्यामुळं तुम्ही हे मासिक आत्ता फ्रीली अवेलेबल करा आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि आम्हाला तो सल्ला कुठेतरी पटला आणि आमचे जे काही 7-8 मॅगझिन झाले होते ते आम्ही सगळे ई स्वरूपामध्ये वेबसाईटवरती ऑन करून टाकले. आणि कोविडच्या काळात फक्त 2 ते 3 दिवसामध्ये आमचे 6 ते 7 हजार डाउनलोड्स होते. फक्त भारतात नाही तर इंडियाच्या बाहेर सुद्धा होते. कारण पालकांना आता 24 तास मुलांसोबत वेळ घालायचा होता. किती वेळ स्क्रीन दाखवणार,
गोष्टीचं महत्त्व ॲटोमॅटिकली कळालं होतं. गोष्टी सांगायच्या होत्या, नवीन गोष्टी आणणार कुठून, आणि चिकू पिकू ते काम करत होतं. आणि आमची वेगळ्या पद्धतीने एक जर्नी सुरू झाली. आणि ह्यात सगळ्यात मोठा भाग होता म्हणजे ऑडिओ स्टोरीजचा. आमच्या ज्या ऑडिओ स्टोरीज होत्या तो एक आमचा चिकू पिकूचा हक्काचा आवाज, तो म्हणजे अमृता कावणकरचा, जी आहे चिकू पिकूची को फाउंडर आणि मुक्ताची आईसुद्धा. आज आमच्या बागेमध्ये आलं माऊचं पिल्लू, नाव त्याचं ठेवलं मी उल्लू. उल्लूचा काळा काळा रंग, मऊ मऊ मखमलीचे गुबगुबीत अंग. चला चला लुलूला थोडं दूध देऊ, नाव त्याचं ठेवलं मी उल्लू. बशी ठेवली पुढ्यात तेव्हा लुल्लू खुश झाले. बशी ठेवली पुढ्यात तेव्हा लुल्लू खुश झाले. लप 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 करीत सारे दूध प्यायले. मग लागलेलं बाळ माझ्या संगे खेळू, नाव त्याचं ठेवलं मी उल्लू. खेळत होतो आम्ही तोच काय मज्जा झाली, अहो काय मज्जा झाली. गुरुक म्याव करीत एक ढब्बी माऊ आली. लुलू मग आई मागे खुशाल गेले धावून, गेले मला विसरून उल्लू. चिकू पिकूच्या जानेवारी महिन्याच्या कव्हरवरची ही कविता आहे आणि शांता शेळके यांची किती सुंदर कविता आहे. ही कविता ऐकताना तुमच्या डोळ्यासमोर ते मांजरीचं पिल्लू, ती धब्बी माऊ आणि छोटंसं मूल हे चित्र नक्की डोळ्यासमोर आलं असेल. हीच जादू आहे गोष्टींची. गोविंदनी मगाशी सांगितलं तसं जस्ट डू इट असं म्हणून त्यांनी लॉन्च केलं आणि खरोखरी मला ढकललंच चिकू पिकूच्या या प्रवासामध्ये. पण आम्हाला कोणालाच याचा काही अनुभव नव्हता. म्हणजे मुलांना काय गोष्टी आवडतील हे काही माहीत नव्हतं आणि अख्ख्या एवढ्या मासिकभर काय गोष्टी द्यायच्या आणि त्यासुद्धा त्यांना भावतील अशा. आम्ही अनेक लोकांना भेटत होतो, अभ्यास करत होतो आणि तेव्हाच डॉक्टर श्रुती पानसे यांच्याकडून आम्हाला एक खूप महत्त्वाची थिअरी कळली होती, समजली होती. ती म्हणजे डॉक्टर हावर्ड गार्डनर यांची थिअरी. डॉक्टर हावर्ड गार्डनर काय म्हणतात तर प्रत्येक मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याच्या बुद्धीमध्ये, त्याच्या मेंदूमध्ये या 8 प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात. पण त्यातल्या 2 किंवा 3च ठळक असतात ज्यात आपण म्हणूया की ते मूल हुशार आहे. पण जर आपण विचार केला तर शाळेमध्ये भाषिक वाचिक बुद्धिमत्ता, ज्याच्यामध्ये आपण इतर सगळे विषय शिकतो ती बुद्धिमत्ता, आणि गणित तार्किक बुद्धिमत्ता, या 2च बुद्धिमत्तांना जास्त प्राधान्य दिलेलं आहे. आणि म्हणून जे पहिल्या 5 पहिल्या 10 मुलं येतात त्यांनाच आपण हुशार म्हणतो. पण इथे थोडासा विचार करूया की सचिन तेंडुलकरची बुद्धिमत्ता कुठली आहे, किंवा डॉक्टर सलीम अली यांची निसर्गविषयक बुद्धिमत्ता चांगली आहे, ते त्याच्यात हुशार आहे. आणि अनेकदा तुम्ही बघितलं असेल की काही जण डॉक्टर झालेले असतात पण ते अभिनय क्षेत्रामध्ये काम करतात कारण त्यांच्या मेंदूचा कल तिथे. दुसरं उदाहरण कशाला, आत्ता गोविंदच त्याची गोष्ट सांगितली त्यांनी. तो झाला इंजिनियर पण आत्ता डिझायनिंग सेगमेंटमध्ये काम करतो. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्हाला एक बेस मिळाला की असं मासिक तयार करूयात ज्याच्यामधनं या 8 बहुरंगी बुद्धिमत्तांचे साधे सोपे अनुभव मुलांपर्यंत पोचतील आणि काहीतरी एक तयारी सुरू होईल. यामध्ये सगळ्यात मोठा आम्हाला उपयोग झाला तो म्हणजे मुक्ताचा. कारण तीच आमचं गिनीपिग होती असं म्हणूयात. ती घरी जे काही रिस्पॉन्ड करते, तिला जे काही आवडतंय त्याच्यातनं आम्ही अंकाची बांधणी सुरू केली. मुक्ता घरी खूप चित्र काढायची आणि तेव्हा लक्षात आलं होतं की चित्रांची भाषा ही बोलीभाषेच्याही आधी डेव्हलप होते. म्हणजे तुम्ही बघितलं असेल मूल एखादं काहीतरी गिरगिट करतं आणि आपल्याला वाटतं की काय नुसतं रेघोट्या तर ओढल्या, पण त्यांना विचारल्यावर ते सांगतं की आई ही तू आहेस, ही मी आहे, हा पाऊस पडतोय. त्यामुळे चित्र खूप महत्त्वाचा रोल प्ले करतायत हे लक्षात आलं होतं. आता इथे मला तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. लहानपणी प्रत्येकाने आपण निसर्गचित्र काढलं आहे, सगळ्यांनी काढलेलं आहे. एक सेकंदभर डोळ्यासमोर आणूया, कसं बरं काढलं होतं आपण ते? काहीसं असं. म्हणजे सगळे आपण आज वेगवेगळ्या शहरातनं गावातनं आलो आहे पण सगळ्यांचं चित्र सेमच. क्रिएटिव्हिटी कुठं आहे? आणि त्यातूनच पुढे आलं चिमणी चित्र हे अंकामधलं पहिलं सदर, ज्याच्यामध्ये आभा भागवत ज्या चित्रकार आहेत त्या क्रिएटिव्हिटी फुलवणाऱ्या ॲक्टिव्हिटी देतात. म्हणजे हाताच्या ठस्यापासून हत्ती तयार होऊ शकतो का? की होऊ शकतोय की. मग मी हत्ती काढलाय, तू काय काढशील?
आणि मुलं भन्नाट कल्पना लावतात. म्हणजे ते एखादा विदूषक काढतात, मासा काढतात, झाड काढतात. ही सगळी जादू समोर दिसत होती. आत्ताच्या पालकांना खूप हा कन्सर्न असतो, म्हणजे माझाही आहे, की शक्यतो घरी एखादंच मूल असतं किंवा 2 असतात आणि आपलं असतं की मुलांनी केअरिंग शेअरिंग केलं पाहिजे किंवा मदत केली पाहिजे. त्यातूनच चिकू आणि पिकू हे 2 कॅरेक्टर्स आले. चिकू कुत्रा आणि पिकू पक्षी हे बेस्ट फ्रेंड आहेत, ते भांडतात पण ते एकमेकांसाठी आहेत, एकमेकांना मदत करतात. अजून एक तुम्ही अनुभवलेलं असेल नक्की आणि वापरलंही असेल आपल्या मुलांच्या बाबतीत. आपण मुलांना ना ओरडतो की पटकन खाऊन घे, नाही तर बागुलबुवा येईला. मुलांना मुळात भीती नसते जन्मतः, पण आपण ते इंड्यूस करतो. त्यातून बागुलबुवा हे कॅरेक्टर आम्ही पॉझिटिव्ह रूपात आणलं. हा बागुलबुवा छबी नावाच्या मुलीचा मित्र आहे आणि त्याला जादूसुद्धा येते. अजून एक गोष्ट असते जी आजच्या पालकांना खूप महत्त्वाची वाटते, ती म्हणजे मुलांना चांगल्या सवयी लावणं. आणि घरी तुम्ही प्रत्येकाने बघितलं असेल, आपण किती वेळा सांगितलं की नखं खाऊ नकोस, हात धुवून ये, पण मुलांच्या मेंदूत ते शिरत नाही आईने बोललेलं. पण तिसऱ्या कोणी गोष्टीतून ते सांगितलं तर ते पटवता येऊ शकतं. मग आले माऊ आणि बाऊ. बाऊ हा व्हायरस आहे, जंतू आहे. तिला माऊला आजारी पाडायचं आहे, पण माऊ प्रत्येक वेळेला त्याला हरवते. म्हणजे आत्ताची जी गोष्ट तुम्हाला चित्रात दिसतीये त्याच्यामध्ये माऊला वॅक्सिनेशनला जायचं आहे आणि ती गेल्यावर ती घाबरली आहे. तर डॉक्टर काकांनी तिला सांगितलं, का तुला माहिती आहे का, ह्या इंजेक्शनमध्ये की नाही चांगले असे सैनिक आहेत, स्ट्रॉंग, ते मी तुझ्या शरीरात सोडणार आहे आणि मग तू स्ट्रॉंग होणार आहेस. हे ऐकल्यावर माऊनी इंजेक्शन घेतलं आणि बाऊला हरवलं. ही गोष्ट जेव्हा मुक्ता कुलकर्णी म्हणून 4 वर्षाची मुलगी आहे तिने ऐकली, तेव्हा खरोखर तिने न रडता इंजेक्शन घेतलं. फिशिरा हे खूप पॉप्युलर कॅरेक्टर आहे आमच्या अंकातलं, जे मुलांना खूप आवडतं. छोटीशी मासोळी आणि तिच्या या गोष्टी आहेत. हळूहळू तुम्ही बघू शकता की आपण निसर्गापासून थोडे लांब होत चाललोय. त्यामुळे मुलांना निसर्गातले प्राणी, पक्षी, किडे, कीटक, झाडं यांच्याबद्दल संवेदनशीलता निर्माण कशी होता येईल या दृष्टीने आम्ही नेचर अँड मी हे सेगमेंट सुरू केलं. ही जी गोष्ट आहे ही रिठ्याच्या झाडाची एक गोष्ट आहे आणि हे कसं गुणी झाड आहे अशी ती छानशी गोष्ट आहे. आणि ही गोष्ट वल्लरी नावाची एक आमची सबस्क्रायबर आहे ठाण्यातली, तिने ही गोष्ट ऐकली आणि आईकडे हट्टच धरला की मी आता तू मला रिठा आणि शिके काही दळून आण, मी काही शॅम्पू वापरणार नाही आहे. हा इम्पॅक्ट गोष्टींचा आहे. सायन्स सैर या सेगमेंटमधनं आम्ही शास्त्रज्ञांच्या गोष्टी सांगतो, कारण शास्त्र आता सगळे शोध लागलेत असं आपल्याला वाटू शकतं, पण तसं नाही आहे ना. म्हणजे आर्यभट्टाची जी गोष्ट आहे की आर्यभट्टाला ना त्याच्या काळामध्ये सगळ्यांना असं वाटायचं की जेव्हा ग्रहण येतं तेव्हा सूर्याला कोणीतरी राक्षस घेतोय. तर या आर्यभट्टाला सगळीकडे वेगवेगळ्या सावल्या दिसायच्या, त्याची सावली, झाडाची सावली. आणि त्याने विचार केला की अरे इथे सावली पडतीये तर अवकाशामध्ये सूर्याच्या प्रकाशामुळे वेगवेगळ्या ग्रहांच्या नक्कीच सावल्या पडत असणार. आणि त्याला आठवला तो झाकोळलेला सूर्य. त्यामुळे गोष्टीमधून शास्त्रज्ञांना जे काही प्रॉब्लेम्स आले आणि त्यातनं त्यांनी जे काही मात देऊन युरेका मुवमेंट आला, या गोष्टी प्रेरणादायी ठरत होत्या. या सगळ्या सदरांमधून, या गोष्टींमधून चिकू पिकूची मुलांची खूप गट्टी जमली होती. चिकू पिकू मुलांच्या आयुष्यातला खूप मोठा भाग बनलेला होता. म्हणजे सकाळी उठल्यापासून जेवताना, रात्री झोपताना मुलं ऑडिओ गोष्टी ऐकतात. प्रवासाला निघताना किंवा कुठे हॉटेलमध्ये गेले तर अंक सोबत ठेवतात. अनेक पालक आवर्जून येऊन आम्हाला सांगत असतात की चिकू पिकू वाचून ऐकून तिची मराठी भाषा सुधारली आहे, शब्दसाठा वाढला आहे, इंग्रजी माध्यमात शिकणारं मूल आवडीने आता मराठी गोष्टी वाचतंय. एवढं सगळं ऐकून सुद्धा भरपूर पालक अजून आहेत जे येतात आणि म्हणतात की का गोष्टीने काय होणार आहे, काय इम्पॅक्ट होतो गोष्टींचा. तर याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. कसे घडले हो शिवाजी महाराज? आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जिजाबाईंनी लहानपणी त्यांना ज्या काही संतांच्या, महाभारतातल्या, रामायणातल्या गोष्टी सांगितल्या त्यातून शिवबा ते छत्रपती शिवाजी महाराज हा प्रवास घडलाय. त्यामुळे आपण सुद्धा मुलांना नक्कीच भरपूर गोष्टी याच वयात सांगायला हव्यात. कारण शोभाताई म्हणतात तसं सुखी माणसाचं बालपण सुखाचं असतं. आणि आपल्या सगळ्यांच्या मुलांचं, नातवंडांचं बालपण सुखाचं व्हायला हवं असेल तर आम्हाला एकच सांगायचं आहे सगळ्या आमच्या चिकू पिकूच्या टीमला की भरपूर गोष्टी सांगूयात. धन्यवाद. गोविंद.